I then approached an old man who was weaving a cane basket while humming a folk song. मग मला इथं लेखिका म्हणते की मला एक म्हातारा भेटला. तो वेताची टोपली विणत बसलेला होता आणि तो विणत असतानाच एक लोकगीत तो गुणगुणत होता. आय नेल्ट इन फ्रंट ऑफ हिम अँड आस्क्ड हिम अ लाऊड अँड क्लिअर टोन, व्हेअर इज द स्कूल. लेखिका इथे त्याच्या गुडघ्यावर त्याच्या समोर बसते आणि एकदम मोठ्या आणि स्पष्ट आवाजात त्या म्हाताऱ्याला विचारते की व्हेअर इज द स्कूल, शाळा कुठे आहे. क्युरियोसिटी वॉज रिटन ऑल ओव्हर हिज फेस अँड ही सीम अँक्शियस टू आस्क मी ऑल काइंड ऑफ क्वेश्चन, बट ही डिडंट. क्युरियोसिटी वॉज रिटन ऑल ओव्हर हिज फेस. त्याच्या चेहऱ्यावर उत्सुकता स्पष्ट उमटली होती, पण त्याला बहुधा मला बरंच काही विचारावं असं वाटलं, परंतु त्याने काही विचारलं नाही. ही सिम्पली सेड समथिंग इन हिज डायलेक्ट अँड इंडिकेटेड डायरेक्शन्स विथ हिज हँड. तो आपल्या स्वतःच्याच भाषेत, डायलेक्ट म्हणजे त्याची स्वतःची असणारं जी काही बोलीभाषा असेल त्या बोलीभाषेमध्येच तो काहीतरी बोलला. पुटपुटला आणि त्याने शाळेच्या दिशेने हात केला. द स्कूल वॉज अन ओल्ड थॅक्टेड बिल्डिंग, प्रोबॅबली बिल्ड बाय द ट्रायबल्स देमसेल्स. शाळा म्हणजे एक अशी जुनी गवताने साकारलेलं घरच होतं. कदाचित ते त्या आदिवासींनी स्वतःच बांधल्यासारखं दिसत होतं आणि ते त्यांनी बांधलेलं असावं. इट वॉज अ प्रायमरी स्कूल. हे एक प्राथमिक शाळा होती. आय कुड सी अ फ्यू चिल्ड्रन्स प्लेइंग आउटसाइड्स. मी पाहिलं की बाहेरच्या बाजूला काही मुलं खेळताना दिसत होती. while the others were busy under a shade like a shelter doing something with leaves and straw. पलीकडच्या एका शेडवजा काहीतरी उभारलेलं होतं. त्या शेडमध्ये त्या खाली बसून काही मुले गवताच्या काड्या आणि पानं घेऊन काहीतरी वस्तू बनवत होती. I walked in and found a small room with 2 chairs, 2 tables and the blackboards with a pot of water beside it. मी आत शिरले. एक आत खोली होती, एक स्मॉल रूम. त्याच्यामध्ये 2 चेअर्स होत्या, 2 टेबल आणि एक ब्लॅकबोर्ड आणि बाजूलाच एक पाण्यानं भरलेला माठ होता. देअर वॉज नो इलेक्ट्रिक लाईट्स ऑर फॅन. तिथं कोणत्याही प्रकारची वीज नव्हती आणि पंखे पण नव्हते, फॅन्स पण तिथं नव्हते. इन्स्टेड अ स्मॉल शटरलेस ओपनिंग सर्व्ड ॲज द विंडो. शिवाय पलीकडेच एक स्मॉल शेल्टरलेस ओपनिंग सर्व्ड ॲज द विंडो. पण भिंतीला एक झडप असल्यासारखं मोठंसं एक असं खिडकी होती. एक मोठं होल होतं, म्हणजे ती खिडकी असावी. दिस वॉज द ओनली सोर्स ऑफ व्हेंटिलेशन इन द रूम. व्हेंटिलेशन म्हणजे याला आपण मराठीमध्ये एक विशिष्ट असा शब्द आहे, वायुविजन. हवा खेळती राहण्यासाठी घराला एक छोट्या प्रकारची जी काही खिडकी ठेवण्यात येते, तर तो एकच तिथं सोर्स त्या ठिकाणी होता. हवा खेळती राहण्यासाठी तीच एक अशी छोटीशी फॉर द व्हेंटिलेशनसाठी ती छोटीशी अशी व्यवस्था त्या रूममध्ये करण्यात आलेली होती. लेखिका म्हणते की तिथं इलेक्ट्रिसिटी नव्हती आणि फॅन पण नव्हती, परंतु हवा येण्यासाठी अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आली होती. इट appeared to be the office room, but there was no one there. It did not find any staff around. While I was looking for someone, an elderly man walked up to me and asked
what I wanted. ते ऑफिस असल्यासारखं दिसत होतं, पण त्याच्या आत कोणीच नव्हतं. कोणी शिक्षक किंवा कर्मचारी इथं लेखिकाला इथे दिसत नाहीये. मी आजूबाजूला कोणी दिसतंय का ते पाहत होते, परंतु अजूनपर्यंत लेखिकेला इथं कोणी दिसलेलं नाही आणि दिसतही नव्हतं. I introduced myself and told him that I had come to see what help we could provide the school. मला काय पाहिजे वगैरे. इतक्यात एक म्हातारा माणूस माझ्यापाशी आला आणि मला काय पाहिजे वगैरे त्याने चौकशी केली. मी माझी स्वतःची ओळख त्याला करून दिली. myself and told him that I had come to see what help we could provide the school. मी शाळेला काही मदत वगैरे काही करू शकते का, तर देऊ शकतो का आम्ही, अशा प्रकारे मी ओळख करून दिल्यानंतर मी त्याला विचारलं. His response however didn't seem very encouraging. ते पाहण्यासाठी मी आले असल्याचं त्याला सांगितलं. त्यावर त्याची प्रतिक्रिया मात्र फारशी उत्साहवर्धक मला वाटली नाही. I thought I might be able to communicate better if I first put him at ease, so I started asking him about his life. पण जरा बेतानेच आणि जरा याची चौकशी केली तर हा मोकळेपणाने कदाचित हा बोलेल. पहिल्यांदा म्हणून मग मी त्याची कुशली वगैरे विचारण्याचा प्रयत्न इथं केला. त्याला त्याच्या स्वतःविषयी चौकशी करायला सुरुवात केली. I turned out that he was the live-in watchman cum peon of the school. तो त्या शाळेचा शिपाई कम वॉचमन असा होता. म्हणजे दोन्ही वर्क एका वेळेसच तो पाहायचा. He would double as a tour guide sometimes. आणि कधी कधी तो डबल वर्क ॲज अ टूर गाईड, म्हणजे प्रवाशांना प्रेक्षकांना प्रेक्षणीय स्थळे दाखवणारा गाईड म्हणूनही तो त्या गावामध्ये काम करायचा. बट ही वॉज नॉट अ पेड एम्प्लॉई ऑफ आयदर द स्कूल ऑर द गव्हर्नमेंट. परंतु तो त्या शाळेचा किंवा सरकारचा पगारी नोकर नव्हता. त्याला कोणताही पगार गव्हर्नमेंटही देत नव्हतं किंवा ती शाळाही देत नव्हती. हिज ग्रँडसन वॉज स्टडिंग इन द स्कूल फ्री ऑफ कॉस्ट इन रिटर्न फॉर सर्व्हिस विच द ओल्ड मॅन रेंडर्ड. परंतु तुम्ही इथे त्याचा नातू त्या शाळेत मोफत शिकत होता व त्याबद्दल तो म्हातारा म्हणजे तो ओल्ड मॅन इथं पडल ते काम, ते जे काम त्याला सांगितलं जाईल त्या शाळेसाठी ते काम तो फ्री ऑफ कॉस्ट तो करत होता. हाऊ लॉंग हॅड ही बीन लिव्हिंग देअर? फॉर मेनी इयर्स ही रिप्लाइड सिम्पली. लेखिकाने जेव्हा त्याला विचारलं की तुम्ही इथे किती वर्षापासून आहात, किती वर्षापासून इथे काम करीत आहात, की शाळेच्या आवारात एक छोट्याशा झोपडीत तो राहत असेल. By now, his attitude towards me was slightly more encouraging, so I gentle returned to conversation to the affairs of the school. He said that the state government ran the school. There were 2 teachers and around 50 students who came from far and near. आता जरा त्याच्या माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुधारलेला मला असं वाटलं. म्हणून सो आय जेंटली टर्न टू द कन्व्हर्सेशन टू द अफेअर्स ऑफ द स्कूल. म्हणून मी हळूच एकदा शाळेच्या कारभाराचा विषय काढला. त्यांनी सांगितलं की स्टेट गव्हर्नमेंटची शाळा ही चालवते, राज्य सरकार इथलं ती शाळा चालवत असल्याचं त्यांनी सांगितलं. शाळेत एकूण 2 शिक्षक आहे आणि 50 म्हणजे एकूण जवळपास 50 विद्यार्थी या शाळेमध्ये इथं दूर आणि लांबून शाळेला येतं. देअर वॉज नो कंपल्सरी युनिफॉर्म.
कोणत्याही प्रकारचा युनिफॉर्म इथं कंपल्सरी करण्यात आलेला नाही, गणवेशाची सक्ती नाही. आय वॉज इम्प्रेस्ड बाय द नंबर ऑफ चिल्ड्रन्स हू अटेंडेड द स्कूल. आणि शाळेत एवढे विद्यार्थी शिकायला येतात याबद्दल मला खरोखरच आश्चर्य इथं वाटलं, असं लेखिका सांगते. आफ्टर ऑल देअर पॅरेंट्स वेअर अनस्कूल्ड देमसेल्स अँड द लिव्हिंग कंडिशन्स वेअर हार्श. शाळेत एवढे विद्यार्थी शिकायला येतात हे ऐकून मला खरंच आश्चर्य वाटलं. किती झालं तरी त्या मुलांचे पालक स्वतः अशिक्षित आहे आणि त्या दारिद्र्यात जगत असताना तरी ते आपल्या मुलांना शिकवण्यासाठी, मुलांना एज्युकेट करण्यासाठी प्रोत्साहन देतात. विलिंगनेस टू एज्युकेट देअर चिल्ड्रन. इट इज अ व्हेरी गुड थिंग्स अंडरलाईन इन दिस लेसन बाय दी सुधा मूर्ती. What are the difficulties you face in running this school? तिने पुन्हा प्रश्न त्याला केला की ही शाळा चालवण्यास तुम्हाला कोणकोणत्या अडचणींचा सामना इथे करावा लागतो. त्यावर The old man didn't say much by way of reply. He just took me to the cottage nearby and introduced me to the Tandappa, who seems to be more than 19 years old. He was happy to see me. त्यावर त्या म्हाताऱ्याने असं विशेष काही सांगितलं नाही. तुम्हाला जवळ झोपडीत असलेल्या कॉटेज आणि एका खूपच वयोवृद्ध माणसाची, जवळपास त्याचं वय 90च्या जवळपास होतं, अशा त्या तांडप्पाकडे. तांडप्पा मीन्स इथं तांडप्पा म्हणजे की जो व्यक्ती त्या ट्राईबचा हेड आहे, तांडाचा जो हेड आहे त्या हेडला, त्याचं वय जवळपास 90 वर्षाचं होतं, त्यांना भेटण्यासाठी तुम्हाला घेऊन गेला. ही वॉज हॅपी टू सी मी. आणि त्यांनी जेव्हा मला बघितलं, लेखक इथं म्हणते की त्यांनी जेव्हा मला बघितलं तेव्हा त्याला खूप आनंद झाल्याचं मला दिसलं. आय आस्क्ड हिम टू सम क्वेश्चन. व्हॉट प्रॉब्लेम डू यू फेस इन द रनिंग द स्कूल. मी त्याला काही प्रश्न विचारले, परत तेच प्रश्न मी त्याला विचारते की ही शाळा चालवायला तुम्हाला कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो. कम्युनिकेट द स्कूल वॉज डिफिकल्ट ड्युरिंग द रेन, ही सेड. बिसाइड्स द स्कूल्स क्लॉथ्स wouldn't dry in the rainy season, the simplest problem and a familiar one too. During the course of my work, I have listened to many such problems from many such peoples. पावसाळ्याच्या दिवसात त्याने सांगितलं की पावसाळ्याच्या दिवसात शाळेपर्यंत यायचं कसं, हा एक मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी आहे. आणि पावसाळ्यात शाळेत घालायचे जे कपडे असतात ते वाळत नाही. इतर हा एक फॅमिलियर प्रॉब्लेम असतो, नेहमीचीच ही अडचण असते. ही सिटीमध्ये पण ही अडचण आणि विलेजमध्ये सुद्धा ही अडचण येतच असते. ड्युरिंग द आफ्टर acquiring a fair understanding of the people and their lives, I departed, not forgetting to thank them for their cooperation. I decided to return with some umbrella and cloth for the children. एकंदरीत तेथील लोकांविषयी, त्यांच्या जीवनाविषयी बऱ्यापैकी माहिती काढून घेऊन मी परतण्याआधी त्या लोकांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे आवर्जून आभार मानले. आता परत यायचं ते या मुलांसाठी छत्र्या आणि काही कपडे घेऊनच यायचं असं ठरवून मी तिथून परतले. When I went again, it was winter. The rain were over. Now the scene was transformed. It was paradise. There was no mud, no frogs croaking, birds were cooing, the sky was clear, many rare flowers had bloomed. I met the same Tandappa. He recognized me and greeted me with a smile. His eyes seemed to welcome me warmly. मी तिथे परत गेले तेव्हा हिवाळा होता, पाऊस संपला होता. आता सगळं दृश्य पालटलं होतं. आता ते सारं जणू नंदनवनासारखं, म्हणजे एखाद्या स्वर्गासारखं भासत होतं. आता चिखल नव्हता
की बेडकांचं ओरडणं तिथे नव्हतं. पक्षी गुंजारव करत होते. आभाळ स्वच्छ होतं. खूप अशी फ्लावर्स त्या ठिकाणी उमललेली होती. आणि मी पुन्हा सेम मीट द तांडप्पा, मी सेम त्या तांडप्पांना परत त्याच व्यक्तीला तिथे भेटले. त्यानं मला लगेच ओळखलं आणि तो हसला. त्याच्या डोळ्यातही माझ्याविषयीचं जे स्वागत, वेलकम, ते मला दिसलं. प्लीज ॲक्सेप्ट these things which I have brought for you, for the children here. Last time I didn't know what to give them, I said, handing over the big bag to him. लेखिका म्हणते की इथं मी इथल्या मुलांसाठी काही वस्तू आणल्या आहेत, त्या कृपया तुम्ही ठेवून घ्या. आणि गेल्या वेळी मी इथे आले तेव्हा माझ्या लक्षात नव्हतं की मी त्यांना काय द्यावं, तेव्हा त्यांच्यासाठी काय आणायचं ते मला माहीत नव्हतं. असं म्हणून एक मोठी पिशवी, एक मोठी बॅग मी त्या थंडप्पाच्या हाती हवाली केली. द थंडप्पा हेजिटेटेड. आय वॉन्डर्ड वेदर ही वॉज फीलिंग एम्ब्रेस्ड. आय टोल्ड हिम, यू हॅव नॉट आस्क्ड फॉर एनी गिफ्ट फ्रॉम मी. I brought this in myself. It will help the children during the rains. Please get the clothes stitched according to their size. थंडप्पा थोडासा घुटमळला. त्याला कदाचित अवघड वाटत असावं. अवघडपणेच तो म्हणाला की आय वॉन्डर्ड वेदर आय वॉज फिलिंग एम्ब्रेस्ड. आय टोल्ड हिम, मी त्याला म्हणाले की तुम्ही माझ्याकडे काहीच मागितलेलं नाही, मी आपणहून या वस्तू आणलेल्या आहेत. इट विल हेल्प द चिल्ड्रन ड्युरिंग द रेन्स. आणि ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुमच्या मुलांना पावसाळ्यात उपयोगी येतील. कृपया हे कपडे त्यांच्या मापाप्रमाणे त्यांना द्या आणि त्यांच्याकडून ते शिवून घ्या आणि त्यांना घालायला ते कपडे द्या. ही वॉक इन टू हिज हंट विदाऊट सेईंग अ वर्ड्स. एकही शब्द न बोलता तो त्याच्या झोपडीकडे चालत गेला. व्हॉट डू यू वॉन्ट टू लर्न? आय आस्क्ड सम चिल्ड्रन्स हू वेअर स्टँडिंग नियर बाय. तुम्हाला काय शिकायचंय? मी जवळच उभ्या असलेल्या मुलांना विचारलं. नो वन ॲन्सर्ड. कोणी उत्तर दिलं नाही. आफ्टर अ लॉट ऑफ पर्सुएशन a few youngsters came closer, but they were still too shy to talk. I went on coaxing them, and ultimately one of them said, we have heard about the computers, but we have not seen them except one TV. We want to learn about computers. Do you have any book about computers that is written in Kannada? तर कोणी काही बोललंच नाही, कोणी उत्तरही दिलं नाही. खूप मनधरणी केल्यानंतर काही लहान मुलं, काही यंगस्टर मुलं तिथं जवळ आली, पण ती खूप लाजत होती बोलण्यासाठी, बोलायला लाजत होती. कुजबुजत होती, बोलायला तयार होत नव्हती. मी परत त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस मी ऐकलं की त्याच्यातून एक जण म्हणाला की आम्ही कॅम्प्युटरविषयी बरंच काही ऐकलेलं आहे, पण आम्ही तो कसा असतो, कसा दिसतो हे आम्हाला माहीत नाही किंवा आम्ही त्याला पाहिलेलं नाही. आम्ही टी व्हीशिवाय दुसरं काहीच पाहिलेलं नाही, फक्त टी व्ही पाहिलेलं आहे. तुमच्याकडे कॅम्प्युटर संबंधित काही पुस्तकं असतील जी कम्प्युटरवर लिहिलेली असतील तर ती पुस्तकं कन्नड भाषेतली आम्हाला द्या. Having been brought up in a teacher's family and being a teacher myself, I was delighted to hear about these children had to say. Their ideas were surprisingly fresh and modern despite the fact that they belonged to such a background region.
मी त्यात स्वतःही शिक्षक असल्यामुळे त्या मुलांचं बोलणं ऐकताच मला आश्चर्य वाटलं की, आणि मला आनंदही झाला. त्यांच्या कल्पना इतक्या ताज्या, इतक्या टवटवीत आणि इतक्या आधुनिक होत्या की जरी ते एका बॅकग्राऊंड एरियाशी बिलॉंग करत असले, एका बॅकग्राऊंड एरियामधून येत असले रिजनमधून येत असले, तरी पण त्यांच्या ज्या काही आधुनिकतेविषयी त्यांच्या काही जी ओढ होती, कॅम्प्युटरविषयी जाणून घेण्याची त्यांची काही उत्सुकता होती, तर ते ऐकून मला खूपच आनंद झाला. I told them that I would look for such books in Bangalore. If I didn't find any, I promised that I would write a book for them myself. मी बंगलोरला गेल्यावर असं एखादं पुस्तक मिळतं का ते निश्चित बघेल, आणि जर मला मिळालं नाही तर मी तुम्हाला प्रॉमिस करते की मी कॅम्प्युटरवर असं एखादं पुस्तक लिहीन जे तुमच्यासाठी असेल. इथं लेखिका त्या मुलांसाठी पुस्तक लिहिण्याचा एक मानस या ठिकाणी व्यक्त करते. They seemed pleased and I was extremely happy. ते ऐकून ती मुले खुश झाली आणि मलाही खूप आनंद झाला. He held a थंडप्पा had returned from the inside his hut. आणि तेवढ्याच वेळामध्ये थंडप्पा त्या झोपडीतून परत आला. He held a bottle of red liquid in his hand. आणि त्याच्या हातामध्ये एक लाल रंगाचं लिक्विड भरलेली एक बॉटल त्याच्या हातामध्ये होती. अम्मा, he said, presenting the bottle to me, we do not know what you like and what you drink at home. This is a very special drink that we prepare during the summer in this forest area. त्यानं लेखिकेला अम्मा असं संबोधलं आणि असं म्हणून त्यांनी ती बाटली माझ्या हातात ठेवली. तुम्ही घरी काय पिता, तुम्हाला काय आवडतं ते काही आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही या जंगलात उन्हाळ्याच्या दिवसात हे खास पेय तयार करतो जे तुम्हाला निश्चित आवडेल. We extract the juice from the wild red fruit and store it. इथे काही जंगलामध्ये काही रानटी फळं मिळतात फॉरेस्ट एरियामध्ये. त्यांचा ज्यूस काढून ते स्टोअर करून ठेवतो आणि हा ज्यूस तुम्हाला नक्की आवडेल असं म्हणून त्यांनी एक लाल कलरची बॉटल आमच्या हातामध्ये ठेवली. इट लास्ट फॉर ॲट लीस्ट 2 रेनी सीझन. ही निश्चित तुम्हाला 2 पावसाळी तरी पुरेल. नथिंग इज ॲडेड टू द ज्यूस. इट इज गुड फॉर हेल्थ. त्यात फळांचा रस काढून तो आम्ही साठवून ठेवतो. त्या रसात आणखी काही घालत नाही, फक्त हा ज्यूस आहे, ह्याच्यात दुसरं काही एक्स्ट्रा ॲड केलेलं नाही. हा एक शुद्ध असा फळांचाच फक्त ज्यूस आहे. इट इज गुड फॉर हेल्थ. हे शरीरासाठी चांगला पेय आहे. ॲड सम ऑफ दिस ज्यूस टू कप ऑफ वॉटर अँड स्टेअर इट बिफोर ड्रिंकिंग. याच्या 1 कप पाण्यामध्ये हे ज्यूस टाकून तुम्ही हे व्यवस्थित स्टीअर करणं म्हणजे ढवळून घेणं, स्टीअर करून तुम्ही ते पिऊ शकता. आय वॉज एम्ब्रेस्ड. मलाही फार अवघडल्यासारखं झालं. हाऊ कुड आय ॲक्सेप्ट गिफ्ट फ्रॉम दीज पुअर पीपल. आणि मी गरीब लोकांकडून कसं काय गिफ्ट घेऊ शकते. दे देमसेल्स डिड नॉट सीम टू हॅव इनफ टू ईट अँड ड्रिंक. की ज्यांना इतक्या गरीब लोकांकडून मी काही भेट कशी करू शकते. त्यांना स्वतःलाच खायला पोटभर अन्न नाही किंवा प्यायला काही व्यवस्थित मिळत नाही, आणि अशा लोकांकडून मी गिफ्ट घेणं हे योग्य होणार नाही असं लेखिकेला इथं वाटतं. मोरेवर आय हॅड गॉन ऑन मिशन टू गिव्ह not to take. I thought it over and politely declined the gift. शिवाय मी ते स्वतः देण्यासाठी काहीतरी आलेले आहेत की काही घेण्यासाठी नाही, दान धर्मासाठी घेण्यासाठी नव्हे. मी जरासा विचार केला आणि नम्रपणे त्यांनी दिलेल्या त्या गिफ्टला नकार दिला. द थंडप्पा then said gravely, Amma,
then we cannot accept your gift either. त्यावर थांडप्पा गंभीरपणे म्हणाला की तसं असेल तर आम्ही लेखिकेला तो अम्मा असं संबोधतोय. आम्ही तुमचं गिफ्ट घेऊ शकत नाही. आवर ॲसेंटर्स हॅव लिव्ड इन दिस फॉरेस्ट फॉर जनरेशन अँड दे हॅव टॉट अस देअर वेज. आमचे पूर्वज पिढ्यानपिढ्या या रानामध्ये राहत आलेले आहेत, या जंगलात राहत आलेले आहेत. त्यांनी त्यांच्या पद्धतीप्रमाणे आम्हाला असं शिकवलेलं आहे की आलेल्या पाहुण्यांना कोणतेही गिफ्ट दिल्याशिवाय त्यांना वापस किंवा परत न पाठवावं. तर ही एक या ठिकाणी आपल्याला आदिवासी समाजातील एक चांगली पद्धत या ठिकाणी दिसते. व्हेन यू वॉन्ट टू गिव्ह अस समथिंग वी ॲक्सेप्ट, बट ओनली व्हेन वी कॅन गिव्ह समथिंग टू यू टू. अनलेस यू टेक आवर गिफ्ट वी कॅनॉट टेक द थिंग्स यू हॅव ब्रॉट फॉर अस. आणि परत तो रिमाइंड करतोय की तुमची आम्हाला काहीतरी देण्याची इच्छा आहे ना, मग आम्ही ते घेऊ, पण त्याचबरोबर आम्ही जे घेऊ ते तुम्हीसुद्धा घ्यायला पाहिजे. आम्ही जे तुम्हाला गिफ्ट देऊ तेही तुम्ही स्वीकारायला पाहिजे, असं तो या ठिकाणी नमूद करतो. तुम्ही आमची भेट जर स्वीकारणार नसाल तर आम्हीही तुमची भेट स्वीकारणार नाही. आय वॉज शॉक, एम्ब्रेस्ड अँड हंबल्ड. मला ते ऐकून धक्का बसला, थोडंसं अवघडल्यासारखंही झालं आणि स्वतःला एक शरम पण वाटली. नथिंग इन माय एक्सपिरियन्स हॅड प्रिपेअर मी फॉर दिस. माझा अनुभव आजपर्यंत असा अनुभव मला कधीच आलेला नव्हता. द युजुअल पॅटर्न इज फॉर पीपल टू एक्सप्रेस द ग्रॅटिट्यूड when a charitable organization provides some assistance. I have come across complaints too when a group or organization has many problems and we help solve one of them. साधारणपणे एखादी धर्मदाय संस्था काही मदत देऊ शकते जे तेव्हा लोक कृतज्ञता व्यक्त करतात. अशी नेहमीची पद्धत आहे. कधी कधी तर तक्रारीसुद्धा ऐकायला मिळतात. आम्ही एखाद्या व्यक्तीला किंवा संस्थेला काही अडचणी असतात, तेथील एखादी अडचण दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. वी हेल्प टू सॉल्व देम. आम्ही तो अडचण ती दूर करण्यास पडतो. इट इज नॉट युजल फॉर द रिसिपेंट फॉर आवर हेल्प टू ग्रम्बल अबाउट what has been left undone rather than show gratitude for what has been accomplished. पण कित्येकदा आम्ही जी काही मदत केली असेल त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं राहावं, पण जे करायचं राहिलं असेल त्याविषयी तक्रारसुद्धा ऐकायला मिळते. कधी कधी असं घडलेलं आहे की इथं लेखिका नमूद करते की कधी कधी असंही घडलेलं आहे की ज्यांना मदत केली त्यांनी इतकी कमी रक्कम दिल्याबद्दल किंवा इतकी कमी प्रमाणात मदत केल्याबद्दल, अमाऊंट ऑफ हेल्प गिवन टू देम, त्याच्याबद्दलही त्यांनी कंप्लेंट करतात की आम्हाला इतकीच रक्कम तुम्ही कमी का दिली किंवा अजूनही रक्कम देता आली असती. अशा प्रकारच्या कुरबुरीन तक्रारी ऐकायला मिळतात. आय हॅव टेकन ऑल दिस इन माय स्ट्राईड, फाइंडिंग फुलफिलमेंट इन गिविंग, नॉट इन द रिस्पॉन्स. ते मी फारसं कधी मनाला लावून घेतलेलं नाही की जे असं काही घडलेलं असेल ते, आणि मी देण्यात समाधान मानलेलं आहे. त्यावर लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत याचा मी कधी विचारही केलेला नाही. नॉट इन रिस्पॉन्स. Here in Sahyadri forest was an old man, a tribals with no schooling, practicing the highly principled philosophy of life. इथं लेखिका म्हणते की सह्याद्री फॉरेस्टमध्ये, एक सह्याद्रीच्या जंगलात एक आदिवासी म्हातारा, ओल्ड मॅन, शाळा कधी न शिकलेला, कोणत्याही प्रकारचं जीवनाचं मोठं तत्त्वज्ञान कधी न समजलेला असा स्वतः प्रत्यक्ष जगत होता. फिलॉसॉफी ऑफ लाईफ, गिव्ह व्हेन यू टेक, हे जेव्हा तुम्ही घेऊ शकाल तेव्हाच द्या. घेण्याची जर तुमची तयारी असेल तर तुमची देण्याचीही तयारी असली पाहिजे. असं एक हायली प्रिन्सिपल ऑफ फिलॉसॉफी ऑफ लाईफ हे
त्यांनी इथं लेखिकेला शिकवलं. तर हे एक प्रिन्सिपल आपण या लेसनमार्फत शिकू शकतो की जर तुमची घेण्याची जर तयारी असेल तर देण्याचीही तयारी तुमची असली पाहिजे. तर काहीतरी दिल्याशिवाय घेऊ नका. वेन यू टेक डू नॉट टेक विदाऊट गिविंग. दिस वॉज अ कल्चर ॲट इट्स बेस्ट. आणि हेच एक संस्कृती एक उत्तम उदाहरण या ठिकाणी लेखिका आपल्याला सांगते. आय स्माइल्ड अँड ग्रेसफुली ॲक्सेप्टेड इट. मी हसले आणि आनंदाने त्याचं ते गिफ्ट स्वीकारलं. द थांडाप्पा रोज इवन फर्दर इन माय इस्टीम when he remarked with a twinkle, there is a grace in accepting also. आपली संस्कृती सर्वात सुंदर स्वरूपात इथं बघायला मिळाली याबद्दल लेखिका धन्यवाद मानते. ही संस्कृती व्यवस्थापन शाळेमध्ये शिकवली जात नाही, परंतु ती त्यावर द थांडप्पा रोज द इवन द फर्दर इन माय इस्टीम वेन आय रिमार्क्ड विथ ट्विंकल्स. त्यावर त्याचे डोळे चमकले, त्याने डोळे उंचावले. अँड देर इज अ ग्रेस इन ॲक्सेप्टिंग ऑल्सो. की घेण्यात सुद्धा एक मोठेपणा असतो. हेच त्यांनी या ठिकाणी आपल्याला या लेसनमार्फत सांगितलेलं आहे की घेण्यात सुद्धा मोठेपणा असतो. तर अशा प्रकारे हा लेसन इथे समाप्त होतो. लेसन आवडला असेल तर लाईक करा आणि जर आपल्या इतर FYBच्या विद्यार्थ्यांना ही लिंक याची शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला या प्लॅटफॉर्मवर अवेलेबल होतील. तर एवढं बोलून हा व्हिडिओला विराम देतो. धन्यवाद.